नमस्कार. आपल्या जेवणाच्या ताटामध्ये भरपूर सारे तोंडी लावायला पदार्थ आपल्या ताटामध्ये ठेवले जातात. जसं की चटण्या झाल्या, वेगवेगळ्या कोशिंबीर, सॅलड झालं, त्यामध्येच वडी हा एक प्रकार येतो. कोथिंबीर वडी, त्याचप्रकारे पालक वडी. तर आज आपण अळूवडी बनवून घेणार आहोत. पारंपरिकरित्या ही अळूवडी कशी बनवली जाते, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि हो, व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अळूवडी बनवण्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी बेसन पीठ घेत आहे. तर इथे जवळपास 3 ते 4 चमचे बेसन पीठ मी घेत आहे. आपल्या अंदाजानुसार पानं किती आहेत त्यानुसार इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता इथे मी जवळपास 4 ते 5 चमचे भरून मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट घालायची आहे. आता ही जी पेस्ट आहे ना, या पेस्टला स्वतःचा असा एक वेगळा स्वाद आहे. यामध्येच आता मी थोडीशी हळद घातलेली आहे. सोबतच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणखीन थोडी चव वाढवण्यासाठी यामध्ये मी चिंचेचा कोळ घालून घेतलाय. जर तुम्हाला ही अळूवडी आंबट, गोड, तिखट चवीची हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडासा गूळ देखील घालू शकता. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला दाटसर भिजवून घ्यायचंय. मिश्रण आता तयार झालेलं आहे. अळूवडीची जी पानं आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याची जी देठं आहेत ती काढून घ्यायची. शिरा ज्या असतात तर त्यावर तुम्ही लाटणं फिरवू शकता आणि अळूवडी म्हणजे रोल करताना तुटत नाही. तर आता इथे मी अळूवडीची पानं धुवून घेतलेली आहे. त्याच्या शिरा बऱ्यापैकी सुरीने काढून घेतलेल्या आहेत आणि आता इथे किचनचा प्लॅटफॉर्म स्वच्छ करून त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ही पानं ठेवून घ्यायची आहेत. आता 5 ते 6 पानं असतील किंवा त्यापेक्षा जास्त जरी पानं असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ही पानं लावून घ्यायची आहेत आणि यावरती आता आपण तयार केलेले जे मिश्रण होतं ते अशा पद्धतीने घालून घ्यायचे आणि मग बोटाच्या सहाय्याने हे मिश्रण सर्व आपल्याला या पानांवरती अशा पद्धतीने पसरून ठेवायचे. आता पसरून घेतल्यानंतर जी एक्स्ट्राची माझ्याकडे आणखीन 2 पानं शिल्लक आहेत तर ती देखील मी यावरच ठेवून देणार आहे आणि त्याला देखील अशाच पद्धतीचं मिश्रण लावून त्याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पानं जर ठेवली तर मस्तपैकी गोल गरगरीत अशी शिजल्यानंतर ज्यावेळेस आपण अळूवडी कट करतो तर छान अशी गोलाकार पद्धतीने ती अळूवडी आपल्याला दिसते. तर आता ही सगळी पानं मी लावून घेतलेली आहेत आणि आता यावरती बेसन पीठ लावून घेतलंय. आता याच्या ज्या किनारी आहेत तर या किनारी आधी आपण फोल्ड करून घेऊया आणि त्याचा एक आयताकृती आकार तयार करून घेणार आहोत. तर याच्या किनारी जे आहे ते आतल्या बाजूने मी अशा व्यवस्थित फोल्ड करून घेणार आहे. म्हणजे अळूवडी फोल्ड करत असताना आपल्याला त्या व्यवस्थित फोल्ड करता येतील. तर अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतले आणि आता याचा आपल्याला एक घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. तर आता जिथे जिथे आपल्याला थोडंसं असं वाटतंय की पानं चिकटत नाहीये तर तिथे आपण थोडंसं मिश्रण लावून त्याचा रोल तयार करू शकतो. तर आता हा रोल मी तयार करून घेतलेला आहे आणि आता तयार केलेला जो रोल आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडं शिल्लक राहिलेलं पीठ सगळंच काढून घेऊन हा रोल तयार करून घेते. तर कढईत पाणी गरम करत ठेवलं होतं. बऱ्यापैकी पाणी उकळलं होतं. यावरती आता मी चाळणीमध्ये हा रोल ठेवलेला आहे आणि छान असं 5 ते 6 मिनिटांसाठी मंद आचेवरती ह्याला वाफवून घेतलेलं आहे. छान असा रोल शिजलेला आहे. सुरीने चेक करायचं. जर सुरीला काही पीठ वगैरे लागलं नाही तर हा रोल शिजलेला आहे. तर आता हा रोल शिजलाय आणि आता याच्या वड्या कट करून घेते. तर बघा मस्तपैकी वड्या याच्या कट होत आहेत आणि आता कट करून झाल्यानंतर देखील मी तुम्हाला दाखवते कशा या वड्या आतून शिजलेल्या आहेत आणि याचा आकार देखील दाखवते. मस्त भरीव अशी ही अळूवडी शिजून तयार झालेली आहे. आता या कट करून झालेल्या याला आपण फ्राय करून घेणार आहोत. आता या कट केल्यानंतर बघा तुम्ही मस्त गोल गरगरीत अशा अळूवड्या तयार झालेल्या आहेत. शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. तर साधारणपणे 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तीळ घातलेले आहेत. यावरती आता आपल्याला या अळूवड्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि छान असं दोन्ही बाजूने सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत ही
तर पॅनमध्ये जितक्या मावतील तितक्या मी या वड्या घालून घेतलेल्या आहेत आणि दोनही बाजूने सोनेरी रंगावरती छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत। शॅलो फ्राय केल्याने तेल देखील कमी लागतं आणि छान अशी कुरकुरीत अळूवडी फ्राय करून निघते। आता ह्या सगळ्या काढून घेते। तर आजची ही साधी सोपी अळूवडीची रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।